मी भारती. झटपट स्वादिष्टमध्ये आपलं खूप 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 मनापासून स्वागत. खूप जणांची रिक्वेस्ट होती की काकी तुम्ही अंडा बिर्याणी दाखवा, अंडा बिर्याणी दाखवा. म्हणून मी तुम्हाला आज तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आली आहे अंडा दम बिर्याणी. आता त्यासाठी लागणारे साहित्य, हे 2 वाटी मी बासमती तांदूळ घेतले आहेत आणि अर्धा तास पहिले मी धुवून असे पाणी नितळून त्यांना ठेवलं आहे. हे 2 बटाटे आहेत. हा शाही बिर्याणी मसाला आहे एव्हरेस्टचा. हे 2 ते 3 कांदे आहेत, लांबडे लांबडे कापून घेतले आहेत. मला हे ब्राऊन कलरमध्ये तळायचे आहेत. आणि हा मला ग्रेव्हीसाठी मी बारीक कांदा, हेही 3 कांदे घेतले आहेत मी, कारण बिर्याणीसाठी थोडा आपल्याला ग्रेव्हीसाठी कांदा जास्त लागतो. हे 2 टॅमॅटो आहेत, मोठे घेतले आहेत बारीक चिरून. हळद, 6 अंडी घेतली आहेत उकळून. मीठ, आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर, हे 2 तेजपत्ते आहेत, 4 हिरव्या वेलच्या आहेत, 1 मसाला वेलची आहे, 4-5 काळ्या मिऱ्या आहेत, चक्री फूल 1 घेतलं आहे मी, 1 इंच असं मी दालचिनी घेतली आहे, 5-6 लवंगा घेतल्यात आणि हे शाही जिरं. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपण जे तांदूळ भिजून ठेवले होते ते आपल्याला अर्धे कच्चे असे शिजवून घ्यायचे आहेत. आणि मी ते गॅसवर पाणी तापत ठेवलं आहे, पाणी छानपैकी उकळलं आहे. आता मी त्याच्यामध्ये हे तांदूळ शिजायला टाकते. फास्ट गॅसवरच आपल्याला हे उकळून घ्यायचे आहेत. हे बघा, छान आता आपल्या पाण्याला ही उकळी आली आहे. थोडासा आपण ढवळून घेऊया. आणि हा आपला अर्धा कच्चा भात शिजण्यासाठी आपल्याला 8 ते 10 मिनटं खूप आहेत. 8 ते 10 मिनटामध्ये आपला हा भात शिजतो. आता तोपर्यंत मी काय करते, भात शिजेपर्यंत इकडे कांदा आणि बटाटा तळून घेते. आता मी हा तेल तापलं होतं. आता कांदा आपल्याला छान एकदम ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम तो कांदा कुरकुरीत होईल. कांदा सुद्धा आपल्याला फास्ट गॅसवरच परतायचा आहे. आपण छान कुरकुरीत होईपर्यंत, ब्राऊन रंग येईपर्यंत कांद्याला परतून घेऊया. हा बघा, आता आपला कांद्याचा रंग कसा थोडा थोडा बदलत चालला आहे. आणि अजून आपल्याला थोडा याला ब्राऊन रंग, म्हणजे गोल्डन ब्राऊन असा करून घ्यायचा आहे छानपैकी. हा बघा, आता आपला कांदा कसा छान ब्राऊन झाला आहे. आता मी तो काढून घेते. याच्यापेक्षा जास्त आपल्याला काळा करायचा नाही आहे. आता आपल्याला ही बटाटे सुद्धा तळून घ्यायचे आहेत. आता आपण छान एकदम ही सुद्धा आपल्याला ब्राऊन रंगावर येईपर्यंत बटाटे तळून घ्यायचे. हे बघा, आता आपले बटाटे सुद्धा छानपैकी तळून झाले आहेत. आणि मी मीडियम आचेवरच तळून घेतले आहेत. बारीक एकदम स्लो गॅस ठेवून तळून घ्यायचे नाही आहेत. आता मी हे काढून घेते आणि गॅस बंद करते. हे बघा, आता हा आपला भात सुद्धा छानपैकी शिजला आहे, म्हणजे आपला अर्धा कच्चा शिजला आहे, जास्त नाही. आता आपण हा भात एका चाळणीत गाळून घेऊया. हा माझा अर्धा किलो तांदूळ आहे बासमती. शिजल्यानंतर थोडासा फुलला आहे असा. आणि ही जी मी बिर्याणी बनवणार आहे ती 5 माणसासाठी खूप होते आणि 5 माणसासाठीच बनवते आहे मी. चला तर आता आपण अंडा बिर्याणीची ग्रेव्ही तयार करूया. आता अंडा बिर्याणी म्हटलं तर आपल्याला तेल हे भरपूर हवं आणि वेळही आपल्याला जास्त पाहिजे, कारण बिर्याणी म्हटलं तर तेल आणि वेळ ह्याची आपण सांगड घालायला हवी.
तेल छान मी कढईतलंच घेतलं आहे. जो कांदा आपण परतून घेतला होता, कांदा बटाटा जे तळून घेतलं होतं तेच मी तेल घेतलं आहे. आता आपण ही 2 तेजपत्त्याची पानं टाकूया. एक छोटं आहे, मोठी वेलची मसाला वेलची आहे 1 टाकली आहे मी. या 4 हिरव्या वेलच्या, 1 चक्री फूल, 5-7 काळ्या मिऱ्या घेतल्या आहेत. जास्त नाही घेतल्या आहेत कारण आपल्याला रेडीमेड एव्हरेस्टचा मसाला टाकायचा आहे बिर्याणीचा. थोडंसं दालचिनी घेतली आहे आणि 4 लवंगा आणि मी 1-1.5 चमचा शाई जिरं घेतलं आहे. परतून घेऊया. हा कांदा ब्राऊन करून घेऊया त्याच्यामध्ये. आपल्याला ही ग्रेव्हीचा कांदा आणि टॅमॅटो वगैरे जे आहे ना ते आपल्याला फास्ट गॅसवरच आपल्याला त्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. कांदा वगैरे परतून घ्यायचा आहे. हे बघा आता आपला हा कांदा छानपैकी परतून झाला आहे. एवढा रंग येईपर्यंतच आपल्याला परतायचा आहे कारण पुन्हा आपण टॅमॅटो वगैरे टाकून त्याला शिजवणार आहोत. आता आपण टॅमॅटो घालूया. याला सुद्धा आपल्याला अगदी एकदम स्मॅश होईपर्यंत, एकजीव होईपर्यंत आपल्याला हा कांदा टॅमॅटो छानपैकी परतून घ्यायचा आहे. आता मी त्यात थोडे मसाले घालते. ही मिरची पावडर आहे. मी फक्त 2 चमचे घालते कारण कधी कधी मिरची पावडर जास्त तिखट असते. आपल्या घरात लहान मुलं असतात, त्यांना पण खाता येत नाही मग तिखट. तुम्हाला जर जास्त झणझणीत आवडत असेल तर तुम्ही थोडी जास्त मिरची पावडर वापरू शकता. त्यात अजून काय आपला जो एव्हरेस्टचा गरम मसाला आहे त्यातसुद्धा थोडं गरम म्हणजे तिखटपणा येणार आहे. पुन्हा आपण खडे मसाले घातले त्याचं पण तिखटपणा येणार आहे. म्हणून मी मिरची पावडर ही अर्धा किलोला 2 चमचे असे आपले घरातले नॉर्मल चमचे असतात ती घातली आहे. आता आपल्याला 2.5 चमचे ही जरा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. ती पण आपल्याला छान व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आता आपण थोडी हळद घालूया आणि आपल्याला हे त्याच्यामध्ये दही घालायचं आहे. मी हे अर्धी वाटी असं दही घेतलं आहे. अंदाजे 3 चमचे आहे. मगाशी तुम्हाला मी दही सांगताना साहित्यात विसरली होती, पण मी आता तुम्हाला ते सांगितलं आहे. अंदाजे आपल्याला 3 चमचे दही घ्यायचं आहे. हेही छान आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हा संपूर्ण मसाला व्यवस्थित परतायचा आहे. आता आपल्या ग्रेव्हीला छानपैकी तेल सुटलं आहे म्हणजे आपला हा मसाला पूर्णपणे कम्प्लीट शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. गॅस मी स्लोच ठेवला आहे. आता आपल्याला ही अंडी टाकायची आहेत. अंड्यांना जरा असं टोचन मारून टाकायचं आहे म्हणजे आपले त्याच्यामध्ये मसाला छानपैकी मुरेल. पण थोडीशी व्यवस्थित परतून घेऊया. याच्यामध्ये हलक्या हाताने परतून घेऊया. आता आपण 1 चमचा एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला टाकला आहे. 1 चमचाच टाकायचा आपल्याला आणि हे चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपण परतून घेऊया त्याला. आता
आपल्याला हा तांदूळ टाकायचा आहे त्याच्यात. आता आपण त्यात बटाटे टाकूया. आता आपण हा थोडा कांदा असा वरून टाकून घेऊया. आता आपल्याला तव्यावर मुरत ठेवायचं आहे, म्हणजे दम देत ठेवायचं आहे. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. माझं ह्या पॅनचंच झाकण आहे, म्हणजे कुठूनही ती हवा बाहेर पडत नाही. चारी बाजूनी एकदम ते पॅनचं झाकण घट्ट बसतं आपलं, जेणेकरून दुसरं जर एखादं साध्या टोपात तुम्ही जर केलात तर त्याच्यावरती झाकण असं घट्टच ठेवायचं की कुठच्याही बाजूने त्याची हवा बाहेर पास होऊ नये. आणि आता आपल्याला हे फक्त 10 मिनटं मध्यम आचेवर मुरत ठेवायचं आहे, दम देत ठेवायचं आहे. हे बघा, ही आता आपली बिर्याणी खायसाठी तयार आहे. 10 मिनटं आपण दम दिला होता. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नव्याने असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा.